नमस्कार. अनिकाज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. हा वडे मी तोडून दाखवते, किती छान झाले आहे तुम्ही पाहू शकता. अगदी खरपूस असे झालेले आहे. अर्धा किलो लौकी घेतलेली आहे किंवा याला दुधी पण म्हणतात. याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ह्या पिलरच्या साह्याने याची वरची साल काढून घ्यायची आणि किसणीवर याला आपण किसून घ्यायचं आहे. लौकी किसून झालेली आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा साखर घालून घ्यायची, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा धना पावडर, पाव चमचा हळद, अर्धा चमचा तीळ आणि थोडंसं पाव चमचा ओवा घालून घ्यायचा आहे. लसण आणि जिऱ्याची पेस्ट घेतली आहे 1 चमचा आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. 1/4 कप कणिक घालायची आहे आणि अर्धा कप तांदूळाचं पीठ आहे, हे घालून घ्यायचं. आणि तांदूळाचं ह्याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. ह्याच ओलसरपणामध्ये आपण लागेल तेवढं पीठ घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे एवढं अर्धा कप पूर्ण पीठ घालत आहे मी. हे पीठ आता छान मळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी असं याच्यामध्ये जेवढं मावेल तेवढंच पीठ घालायचं आहे. पिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. असे छान वडे बनले पाहिजे इतपत आपण पीठ घालायचं आहे. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. नंतर याला आपण 10 मिनिटासाठी झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. एअर फ्रायचा ट्रे आहे. हे दुधीचे वडे आपण एअर फ्रायमध्ये करणार आहे. याच्यामध्ये हा तेलाचा स्प्रे मारून घेत आहे. याचे आपण असे छोटे छोटे गोळे तोडून घ्यायचे आहे आणि असा गोल राऊंड करून थोडंसं दाबून मध्ये असं छिद्र पाडायचं आहे. आणि तुम्हाला जेवढे पतले करता येईल तेवढे पतले करायचे आणि हे असे वडे ठेवून द्यायचे आहे. आता हे सर्व वडे बनवून झालेले आहे. तर ह्याच्यावर मी तेलाचा स्प्रे मारत आहे. फ्राय आहे, याच्यामध्ये हे वडे आपण ठेवून द्यायचे आहे. नंतर बंद आपण हे आता चालू करू. हे 180 वर 10 मिनिटासाठी आपण लावायचं आहे. 3 मिनिटं झालेले आहे आणि ह्या वड्यामध्ये जे एक्स्ट्रा तेल आहे ते खालच्या ट्रेमध्ये पडते, तुम्ही पाहू शकाल. त्यामुळे कमी तेलामध्ये खूप छान वडे बनतात. हे वडे आता रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. खूप मस्त कलर असा आलेला आहे. आणि ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा जे तेल आहे ते खालच्या ट्रेमध्ये पडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान टेस्टी असे हे वडे तुम्ही पाहू शकता. डीप फ्राय केले अगदी तशीच ह्याची चव लागते. कमी तेलामध्ये असे हे वडे बनले आहे, तुम्ही पाहू शकता.
आणि तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.